माझी बघ जा भेंडे कसले रुजून काढलं. कोंबडे खायत नाहीत ना, माका असंच वाटतं. माका अंदाज दिसता तुमचे कोंबडे धड नाही ती जास्वंदी घ्या. तुम्ही खाऊच्या अगोदर ती टेस्ट करतो. अरे छत्री अरे बाबा 10 छत्री त्याच्याकडे आता कोणा पुणग्याकडे. अरे पुणग्या सबस्क्रायबरने दिले यार, म्हणून तर जास्त दिवस राहूला वाटता. हो म्हणूनच ते काय येईन सारखं वाटत नाही यार. रमा दे ठेवून दे. अरे तोपर्यंत मी पुष्पक फॉर्मला आणते वाईट जरा आता खाली या तोपर्यंत. हा पुणगे काम धंदे दोघांका. काय दुपारचे झोपलात की काय? झोपा नको. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं आता दुपारी स्वागत करते. कारण आता दुपारा तर आणि पावसाचं वातावरण आहे. भरलो आपण लागत नाही पाऊस. तर कसे आहात? पाऊस पाणी हा की नाही तुमच्याकडे? आमच्याकडे नाही हा, फक्त भरलो थोडं थोडं, लागत तर नाही म्हणण्यासारखं. तर मित्रांनो चला आता मी आग्र्यात जातो आहे, कारण आई आणि वर्षा गेली आहेत कोपरे साफ करू. मी पण आता जातो आहे जरा. चला तुम्ही पण चला, कारण उखळ करूची आहे, त्यामुळे सगळे कोपरे साफ करूचे आहेत. म्हटलं साफ केल्याशिवाय नांगरूया नको आधी. म्हटलं आधी साफ करून घ्यावा मग नांगरूया. मग बाकी काय म्हणताय? हसताच ना, असेच हसत राहा आणि आमचे गजाली ऐकत राहा. पुणग्या येईल नाही त्यामुळे गजाली रवले आहेत बरेचसे. आता बघूया मुंबईसून काय घेऊन येतात गजाली. ते मुंबईसून बॅग भरूनच घेऊन येणार आता. तर अरे ही बघ वर्षा दिदी काय करते. ही बघ वर्षा दिदी. वर्षा दीदीशी बोलायचं होतं. वर्षा दीदी कुठे? अरे वर्षा दिदी थांब दाखवतोय. कामाला लागली आहे वर्षा दिदी बाबा. बघितलं ना तेव्हा ती सांगते मला वर्षा दीदीशी बोलायचंय. ही बघ अमली. तर मित्रांनो तिकडचे 2 कोपरे झाले, यो आणि यो, आणि इकडची झाडतात. आणि पाऊस बारीक बारीक लागता, पण म्हणण्यासारखी जमीन अजून उंबळली नाही हा, त्यामुळे उकळ काढीत नाही आहे. जरा उंबळा कवी, नाहीतर जाम ताट येतात जमीन. त्यामुळे कसे हात घालून नीट बोल. हळूहळू वाळ टाकू ना यार. पुढे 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 टाक करू. ह्या पुसला देवाच्या पुसला होता काय नाही राहू त्याला. बांधायची म्हणून
कण्णीचा उचलीत जा. ह्याचा काट. काजू लाप केली ती. होय नाही घालूचा ना. हा? खाली घालू टाकू. सोडून ठेवा पुणग्या करा रेसिपी आला. हो पुणग्या आहे. पुणग्या येताला उद्या या घेऊन जा काय तर भोजल येतो. हाणूक नको. पुष्पाक सांगा कोयो माका आधी पेटान दे आहे. थांब चाळू पाया. आता चाळू काय ना तू सगळीकडे नेशी ते पेटलं. ना कमेंट सांगा ती. पाणी खाया पुणग्या येता म्हणजे काय आणताल आता. एक पणच काढा. एक काढा. भाजी उद्या फणसाचीच करूची आहे. तर मित्रांनो कोपरे साफ करून झाले. टाकला सगळं एका इरडीत साफ करून. आणि चला तर आता घरात जाऊया. त्यांका घरदार काय नाही म्हणजे आता काय खाऊ का नाही. आता जोपर्यंत भात होत नाही तोपर्यंत पाले सोडू ये. सकाळी येश आहे. हा हा हो पुष्प काय करतोय. पुणग्या गाडीवर बसला नको. आणि ट्रेनने नाही येत. विनू येता गाडी घेऊन. पुणग्या गो वर्षा पप्पा ना घेऊन चला इल. तू खाता काय रे भाऊ. पुष्पा पाणी पिऊन येते पुष्पाकडनं. होय हो. भजी की फणस काढू खूप नांगरून झालो. भात पेरलास की कशा गो हयच्याशी काढला पेरलेला आहे. काय तुमका सांगणार. पुणग्या येता तुका सांगासाठी सांगलं. पुणग्या भाडीवर बसला. तुका आपलं सांगायचं काम केलं. आणि ही फुलं माका देवा शोची. हे बघा मस्त वाटतात. के म्हातारे काय करतो. काय म्हणतो मग. तरव बिरव पेरलं झालं पेरून. जोरच केलं त्या मनान. मग वळाक पाणी येईल या बघ. पूनम मुंबईला जॉबला लागली. होय जॉब का लागला. खोटा वाटता की काय तर आंब्याचा रायता नाही या. हा ये उडी मारायची तर नानी इकडे. वाळात उडी मारायची आणि यायचा. हा झपाक न झपाक झाला का या. आता पिलार ठेव गरम होतली आपणच. कशा दिवसभर चायच पियालं ना. एक नंबर आळशी अशी तर तू. पुण्य मी फोन करते म्हणून उचलीत नाही. व नेट बंद करून ठेवलं. त्याका माहिती आहे बाबलो होतं तर ढोंडाळ गिरी करीत राहतात. नेट बंद करून टाकलं डायरेक्ट.
जर काय काम तुका दाखवू नको पुष्पा काय करता काय माका सांगल्या ना माका पुण्यान सांगल्या तू घे पुष्पा काय करता काय ना तर दाखवूचा लागता दाखव. मग मी हात धुतले नाही माझा हात धुवचो आहे धू जा वर ये जा पाय नको थांबा दी ही बघते काय म्हणतात काय नाही त्या पुष्पा दाखीत होतंय पुणग्या काय करतात नाही तर पुणग्या म्हणत माका काय दाखीत नाही पुणग्यान नेट बंद केलंय ना पुणग्यान नेट बंद केल्यानं माहित नाही सगळ्याला खाली गाडी येत बसता म्हणजे चलला बसता या काय सामान नेलेला खाली हा तात नाही पुष्पाक दाखीत होतंय पुणग्याक दाखीत होतंय काय करता पुष्पा काय नाही तर नॅनस घालता की काय पुष्पा मला चाय पण नाही विचारीत आता मागानं माका घेऊची लागता पुणग्या इधर हातात देता अरे वजन येऊ काय येऊ कवे ते दत्त मंदिराकडे ये भोजा घेऊ पुणग्याचो हा म्हणजे मोपचा काहीतरी जमा केला ना बराचसा वाटता पुंजावल्या ना होय. अरे तुमका काय थोडा तरी वाटा कव्या होता आमका कशा काय वाटणार पुष्पा तसा पण चॅनल मध्ये नाहीच आहे ना ए काळे अरे पण त्या सांभाळता आता एक बाजू तू पुणग्या नाही तर हय सांभाळता चॅनल सांभाळता मग पुष्पा म्हणता माका नाही माका मोठा होता नाही माका मी हयता बरं पुणग्या म्हणूनच ते काय नाही पुणग्याकच काय त्या मोठा होऊन दे मोठी काय ती आमदारी पुणग्याकच काय त्या निवडा येऊ दे म्हणूनच त्याचा मी असिस्टंट नाही तर बरं हय म्हणून तुझा थोबडा दिसत नाही ग नाही थोबडा दिसत नाही हा. काय अरे काम चालू आहे पॅकिंग चालू आहे पॅकिंग देवाची पॅकिंग कर मग येताना मला छत्री एक घेऊन ये अरे छत्री पुष्प अरे बाबा 10 छत्री त्याच्याकडे आता कोणा पुणग्याकडे अरे ती मोठ्या दांड्यावाली घेतलं मोठ्या दांड्यावली नाही हा बाकी 10 छत्री आहेत ते मारा करूया अरे मोठ्या दांड्यावाली हवी होती अरे पुणग्या सबस्क्रायबरने दिले नाही यार दिल्याने त्याबद्दल काय नाही पण मोठ्या दांड्यावाली व्हायची जरा ना अशी लावली की आपली उभी राहूला 5-6 जण बुतू म्हणून तर जास्त दिवस राहूला वाटता हो म्हणूनच ते काय येईन सारखं वाटत नाही यार रमा दे ठेवून दे अरे तोपर्यंत मी पुष्पा फॉर्मला आणते वाईट जरा आता खाली या तोपर्यंत हा पुणगे तुमका नाही काम धंदे दोघांका पुणगे वाईट जरा गाडी नाही घालता इंटरेस्ट आहे त्याच्यात हा पुष्पक इंटरेस्ट नाही त्याच्यात पुष्पक इंटरेस्ट हा काय करणार अरे पुष्पक इंटरेस्ट आपण माहिती आहे ना तो उद्या पुणग्या होता म्हणजे आज लादीत होता की नाही नाही का मी तांदूळ असडलंय म्हणून घेतलं काय पण सांगा नको उद्या पुणग्या होता म्हणून तो आज लादी देऊ घेतले नाही माका सांगणे ना ठेव पुष्पार काय करता काम काय नाही माका म्हणून व्हिडिओ कॉल करूचा लागतं दाखवूचा लागतं एका काय करत असता आणि काय नाही तुका काय काम धंदो नाही तुमका हा? ह्या बाकड्या तुमका हव्या ओय नाही तर मी नेणार होते तिकडे खाली बागेत बसाक नको माझे बघा तू साता तू कमी चकडे जाती खेळ बायको आणि मी अशी बसले असतो ना दोघांनी जोडीने काय नको थोडी नाही मग राखडा व्हायचा तू तकडे कधी येईल असतं तर बसलं असतं का नाही म्हणतो सगळे वेळच नाही काय नाही वे याचा वेळ असता ते फुला दी माका दी झाडा माका हवे याक तरी दी तुला माका सांगा मी पळून पण घेऊन जाईन माझ्या गावाला वस्ती नाही तर एक माणूस येत नाही घेऊन जाय बाबून बघायला नक्की हो विचारलंय म्हणजे एक पळवतेच ते कोंबड्या का देवता हे तुमचं देवचं गिराक हवं असं सांगा ना कोणाक हवे असते तर माहिती पुणग्याकडे हसून येऊन घेऊन जावा किती रुपये एक मी नाही त्या बाबाचा मालक सांगते मालक आमचं कोंबड्याचं मालक वेगळं मी काय सांगा ही डाका रुजली नाही कशी गो काय केला हा गो माझी बघ जा भेंडे कसले रुजून काढलं कोंबडे खायत नाहीत ना माका असंच वाटतं माका अंदाज दिसता तुमचे कोंबडे धड नाही ती जास्वंदी घ्या पाळले भाजी बी नाही घातली तुम्ही खाऊच्या अगोदर ती टेस्ट करतो पुणग्या उद्या मेवा मिठाई आणणार तयार तू खाली या पुला मी कसा ताटली घे एक आणि काठी घे वाजवी आणि डाळ नाही राई
काहीच नाही. हो ताटलानी एक काठी घे वाजवीत काय आणि अर्थ नाही तुमका ना मी काठी तूच घेऊन चैतन्य होतो खरोखरच त्या का ताटली बिटली वाजीत आली नसतं. चांगला चांगला चोळून धू हा पुण्य इल्या पाय घसारता नाही ना हा माती लागता नाही त्याच्या पायात अजिबात कळलं ना. टाकी अक्की गेली तरी चालत पण तू व्यवस्थित धू पुण्याच्या पायात माती लागली तर बघ मग तुझा केल्यानच भजन. पुण्य फोन मी उचलीत नाही मी फोन करतोय दादाचे फोन. ऐक ज्या साडीवर इलेला त्याच साडीच्या पिठा आणि त्याची चालू मेले पुणगे गो पुणगे हे बघ तू उद्या येऊचा म्हणून पुष्पाला आधी बिधी धूक घेतले पुष्पाल. अरे नेटवर्क मध्ये ये नेटवर्क हा मग आवाज येत नाही. वांडर बसलो असा टॉवर वर त्याच्यामुळे गेली रेंज. बघ डिकी बघ अरे पुण्याचं सामान बघ फुल बॅग आहे डिकी. मग पुण्याक लागत ती. ए सामान सीट वर ठेवणे पुण्याक डिकीत ना तरी सामानच एवढा सामान सीट वर पण अख्खी मुंबई खाली गेल्या. ते काय वाटतं मी मुंबईत गेलोय म्हणजे खरी दुबईकच गेलं असं वाटतं ते का. फोन मी उचलीत नाही का. चल टाइमपास तरी आमका निघायचा जल्दी जल्दी म्हणजे डायरेक्ट आहे येतलं डायरेक्ट नाही आधी दाबोळ्यात. हा म्हणजे अर्धा तर उतरणार नाही अर्धा आहे ना. अर्धा ताई उतार होता. ह्या बघ तू येऊचा म्हणून पुष्पा ह्या बघ ह्यात होता ह्या बघ काय चालला बघ तरी ह्या बघ. सूर्य काय उजाडलो काय बघ पहिल्यांदा बघतोय मी काम करता पुष्पा. वेळा ती लादीवरची चिकन सगळी जबाबदारी घेतली ना. अरे पुण्या नाही ती सगळी घराची जबाबदारी पुष्पान घेतली ना. बघ जरा तू तरी गेलेलंच काय या कधी. पूनमताईच्या ह्याला माती लागेल पायाला म्हणून ती धुता. हा काय चल आता बाहेर पुणग्याची पाठवणी करतात. होय कोण आई पप्पा पुण्या नंदन मी. हा ही बघ तयारी चालू का आकडान दाखवता रे उद्या बघ ऍटिट्यूड बघ उद्या ऍटिट्यूड बघ मुंबई सिने. चल बाय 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 मी पण चालले घरात. तुमच्या नादाक लागा का माका जाऊ दे घरात हय संध्याकाळ. चल बाय बाय बाय. खुळी होती नाहीतर काय वय पुष्पांचा साधा फक्त वाईट जरा गाडी घालता औषध कोण म्हणता एवढा. चल चालतो मी. चला तर काय झालं पाऊस भरता पण लागत तर अजिबात नाही. आज दुसरं कोंबडं खय हरवलो यांचं खय गेलो काय माहिती. आजच्या दिवसाची कामं अशी होती दिवसाची म्हणजे सकाळची एरडी सकाळी शेंगे लावून इल्लं गाण्यावर जाऊन आणि आता वाज जरा कोपरे साफ केला आणि पुष्पाची वाज जरा कळ काढून इलं पुण्या उद्या आज बसला म्हणजे आत्ता बसला गाडी येत आणि येत तर चल आजचे गजाले थांबा या दिवसभरातले. तर मित्रांनो एक सांगायचं विसरलं परत आठवण करते तुमच्या लक्षात राहुला नाही तर आमचो जो मालवणी रायता यूट्यूब चॅनल आहे त्याका सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा म्हणजे त्या चॅनलवर तुमका रेसिपी बनवलेले पूनमचे पुष्पाचे रेसिपी बनवलेले त्या चॅनलवर तुमका दिसणार त्यामुळे तुमका सांगतंय नाही तर मनुष्या काय सांगता सात केपो
सातकेपो सांगणार नाही, वैजरा चॅनल नवीन आहे तोपर्यंत माहीत नाही, कारण या चॅनलवर लगेच दुसरे सबस्क्रायबर नवीनच असतात, त्यामुळे सांगायचं लागतं. तर मित्रांनो, त्या चॅनलला सबस्क्राईब केलात ना, आणि या चॅनलला पण करा नवीन असाल तर. आणि असेच आमचे व्हिडिओ बघित बसा नवीन. तर इथे थांबूया. बाय बाय. टर